पावसाळ्याच्या दिवसामध्ये गरमागरम, कडक, लज्जतदार असं काहीतरी आपल्याला प्यायची इच्छा होते. तर तो सर्वांचा आवडता म्हणजे चहा. तर चहा आपण खूप आवडीने पितो पावसाळ्याच्या दिवसामध्ये. गरमागरम, कडक, लज्जतदार, टेस्टी असा चहा आपल्याला करून प्यावासा वाटतो. तर असा मी भन्नाट, कडक, लज्जतदार चहा तुमच्यासोबत शेअर करते. तो म्हणजे बासुंदी चहा. तर तो प्रेमाचा चहा म्हटलं जातं. तर खूप छान टेस्टी असणार आहे हा चहा. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी घेतलेलं आहे दूध. तर हे दूध घेतलेलं आहे म्हशीचं. तर फ्रेश दूध आपल्याला म्हशीचं घ्यायचं आहे, फुल क्रीमचंच. तर बासुंदी चहा बनवण्यासाठी आपल्याला म्हशीचं दूध लागणार आहे. तर अर्धा लिटर मी इथे दूध घेतलेलं आहे. तर आता मी इथे बासुंदी प्रीमिक्स बनवते. तर बासुंदी चहाचं प्रीमिक्स बनवायचं आहे आपल्याला. तर अर्धी वाटी मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे आणि 2 चमचे इथे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. तर खूप काही अवघड नाही प्रीमिक्स. आणि इथे मी 4 इलायची घेतलेले आहेत आणि एक जायफळचा तुकडा. तर आपल्याला जायफळ थोडंसंच घालायचं आहे. इलायची फक्त आपल्याला 4 घालायच्या आहेत. बारीक अशी कुटून घ्यायची आहे. आणि आता जायफळ आपल्याला थोडंसं पण असं किसून घालायचं आहे. जास्त पण घालू नका, थोडासा फ्लेवर आला पाहिजे अशा प्रमाणात आपण इथे जायफळ किसून घ्यायचं आहे. तर आता हे प्रीमिक्स आपण मिक्स करूया. तर अशा पद्धतीने आपलं हे बासुंदी चहाचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. अगदी थोडक्या साहित्यामध्ये आणि झटपट बनणारे हे प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. तर हे प्रीमिक्स तुम्ही नंतर चहा बनवण्यासाठी पण इथे जास्त बनवून कंटेनर डब्यामध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने ते आपलं प्रीमिक्स तयार आहे. तर इकडे मी गॅसवरती दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि दूध गरम करायच्या आधी आपल्याला 2 ते 3 चमचे इथे प्रीमिक्स घालायचं आहे, बासुंदीचं प्रीमिक्स. तर आता हे मिक्स करून घेऊया. गुठळी बिलकुल नाही राहिली पाहिजे. तर गॅस चालू करायच्या आधी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की नंतर याच्या गुठळ्या बनतात. म्हणून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर नंतर इथे मी 2 चमचे साखर घातलेली आहे. तर साखर तुम्ही बघूनच घाला. नंतर आपण चहा बनवणार आहे त्यामध्ये पण आपण साखर घालणार आहोत. तर आपल्याला हे दूध छान आटवून घ्यायचं आहे. जास्त पण आटवायची गरज नाही, कारण की आपण मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लोअरचा वापर केलेला आहे. त्यामुळे दुधा थिकनेस लगेच येते. म्हणून आपण थोडंसं दूध आटवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडीशी कन्सिस्टन्सी थोडीशी दाटसर होईल. तर अशा पद्धतीने आपण छान असं दूध मिक्स करून घेतलेलं आहे, ढवळून घेतलेलं आहे. तर दुधाला उकळी येऊ देऊया. तर दुधाला छान उकळी आलेली आहे. तर मस्त असा आपला बासुंदीचं मिल्क शिजत आहे. तर इकडे आपलं बासुंदीचं दूध शिजतंय, तोपर्यंत आपण तिकडे चहा बनवूया. तर आपल्याला जेवढ्या लोकांसाठी चहा बनवायचा आहे तेवढ्यासाठी तुम्ही इथे क्वांटिटी घेऊ शकता. तर मी ते अर्धा लिटर दूध पूर्ण वापरलेलं आहे. तर तिकडे दूध आपलं शिजतंय तोपर्यंत आपण चहा बनवूया. तर इथे मी 4 लोकांसाठी बासुंदी चहा बनवत आहे. त्यानुसार मी पाणी, साखर आणि चहापत्ती घातलेली आहे. तर आपण हा मस्त असा कडक चहा उकळून घेणार आहोत, कारण की आपल्याला इथे कोराच चहा करायचा आहे. कारण की हा चहा आपण गाळून त्या बासुंदीच्या चहामध्ये घालणार आहोत. तर इथे मी जे इलायचीचं टरफल होतं ते इथे घातलेलं आहे. तर आपण आता हा चहा 2 ते 3 मिनिटे छान उकळवून घेऊया. तर मस्त असा हा उकळत आहे कडक. तर बघू शकता छान असा कलर पण आलेला आहे चहाला. तर इकडे बघूया आपलं दूध छान शिजलं आहे का. तर बासुंदीचं दूध छान शिजलेलं आहे. तर बघू शकता कडेने मलाई पण जमलेली आहे आणि क्वांटिटी पण कमी झालेली आहे आटून. तर अशा प्रकारे आपल्याला हे दूध आटलेलं पाहिजे. तर आता याच दुधामध्ये आपण आता जो चहा बनवलेला होता कोरा, तो चहा इथे आपण गाळणीने गाळून घेऊया. म्हणजे याच दुधामध्ये आपण हा चहा ओतणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हा पूर्णपणे कोरा चहा दुधामध्ये गाळून ओतूया. तर इथे आपला सर्व कोरा चहा गाळून झालेला आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर बघू शकता कलर किती छान आलेला आहे. तर आपल्याला अजून 1 मिनिट चहा असाच उकळून घ्यायचा आहे, म्हणजे कोरा चहा आणि बासुंदी पूर्ण मिक्स झालेली पाहिजे. तर बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे आणि बासुंदी चहाचा सुगंध पण फार छान सुटलेला आहे.
तर आपला बासुंदी चहा रेडी आहे. तर कपामध्ये आता ओतून घेऊया. तर इथे मी गाळणीचा वापर केलेला नाही, कारण की आपण कोरा चहा गाळून ओतलेला होता दुधामध्ये. तर अशा प्रकारे एक दाटसर मस्त असा सुगंधी बासुंदी चहा आपला रेडी झालेला आहे. तर अशा पावसाळ्या दिवसामध्ये गरमागरम कडक लज्जतदार जिभेला चटकदार लागणारा बासुंदी चहा तुम्हाला कसा वाटला? एकदम फक्कड असा हा चहा बनलेला आहे. जसा आपण स्टॉलवरती गेल्यानंतर पितो तसाच चहा इथे मी बनवलेला आहे. तर अशा प्रकारे इथे आपला बासुंदी चहा तयार झालेला आहे पावसाळा स्पेशल. तुम्हीही नक्की ट्राय करा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.